हा. हरे कृष्ण सर्वांना. सर्व भक्तांचे इस्कॉन बेंगलोरच्या वतीने आजच्या 12व्या अध्यायासाठी हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण आपल्या क्लासची सुरुवात नेहमीप्रमाणे गुरूंच्या चरणी वंदन करून आणि मंगलाचरण गाऊन करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च श्रीकृष्णकरुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. श्री राधा गोविंद की जय. श्री प्रभु की जय. चैतन्य महाप्रभु की जय. श्री गुरु महाराज की जय. हरे कृष्ण. सर्व भक्तांचं इस्कॉन बेंगलोरच्या वतीने मी आजच्या 12व्या अध्यायासाठी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण 12वा जो अध्याय आहे तर त्याचं नाव आहे भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा. त्याला म्हणायचं भक्तियोग. म्हणजे भक्तियोग कसा आहे आपण अभ्यासणार आहोत. तर आता इथे अर्जुन जे आहेत तर ते प्रश्न विचारतात श्रीकृष्णांना आणि मग त्याची उत्तरं कशी बरे श्रीकृष्ण देतात आणि कशा पद्धतीने शंका समाधान करतात हे आपण पाहणार आहोत. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा श्री राधा गोविंदांच्या चरणी आपण वंदन करूया. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. त्याची पुढची स्लाइड घेऊ. हरे कृष्ण. हा श्रील प्रभुपाद यांचे आशीर्वाद घेऊ. त्यांच्या चरणी वंदन करू. कृतज्ञता व्यक्त करू. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊ आपण. हा तर श्रीनाथजी जे आहेत माधवेंद्रपुरींनी जे स्थापन केलेले आहेत तर त्या भगवान जे आहेत तर श्री गोपीनाथजी तर त्यांच्या चरणी आपण वंदन करूया आणि आपण आपल्या पुढच्या अभ्यासाला सुरुवात करू. हा म्हणतो. आता अध्याय 11 मध्ये आपण पाहिलं होतं की अर्जुन जे आहेत तर त्यांनी कृष्णा म्हणजे जे आहेत तर त्यांनी कृष्णाला विश्वरूप दर्शन जे आहे तर त्याच्याविषयी प्रार्थना केली. विश्वरूप दर्शन जे आहे तर ते तुम्ही मला दाखवा अशी प्रार्थना केली. मग आता भगवान श्रीकृष्णांनी आपल्या वैश्विक रूपाचं वर्णन पण सांगितलं आणि अर्जुनांना हे कशासाठी होतं विश्वरूप दर्शनाचं जे आहे तर ते कशाला पाहायचं होतं तर आपल्यासारख्या सामान्यांना भगवान जे आहेत तर
ते जे आहे ते सर्व कारणांचे कारण आहेत, जे आहे ते परमपुरुष आहेत. तर हे त्या माध्यमातून अर्जुन जे आहे तर ते आपल्या सर्वांसमोर आणू इच्छितात. मग आता या वैश्विक रूपाचं दर्शन त्यांनी घेतलं, मग वैश्विक स्वरूपाचा अनुभव त्यांनी घेतला आणि मग कृष्णांचं उत्तर त्याच्यावर की मग कृष्णाने काय सांगितलं, आता तू काय कर, तर आता हे सगळ्यांना मी आधीच युद्धामध्ये मारले, त्यामुळे तू दृढ निश्चयाने उठ आणि काय कर, युद्धासाठी सज्ज हो, तू विजयी होशील. अर्जुनाने प्रार्थना केल्या आणि मग कृष्णांना पाहण्यासाठी शुद्ध भक्ती सेवा कशी आवश्यक आहे याबद्दल कृष्णाने आपल्याला सांगितलं. ते मार्गदर्शन आपण काल जे आहे तर ते घेतलं की कृष्ण जे आहे तर त्यांना पाहण्यासाठी आपल्याला जे आहे तर त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा आणि ती गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा आपण करू तेव्हा आपल्याला कृष्णांच्या त्या रहस्यमय जगतामध्ये प्रवेश मिळेल. मग आता पुढे जाऊ आपण. पुढच्या स्लाइडवर. हा, तर 12व्या अध्यायात आपण निर्विशेष ब्रह्म आणि सविशेष ब्रह्म याच्यामधला फरक समजून घेणार आहोत. मग आता भक्तीमध्ये कशा पद्धतीने एखादा भक्त प्रगती करेल तर हे आपण समजून घेणार आहोत. आणि मग कृष्णाला प्रिय असलेले गुण कुठले आहेत भक्तामध्ये की जे आपण अंगी बाळगण्यासाठी नक्की प्रयत्न करू शकतो, तर ते सगळे अभ्यासणार आहोत. तर हे जे आहे तर हे 8 श्लोक आहेत, म्हणजे जे भक्तांविषयीचे प्रिय असलेले गुण आहेत, कृष्णाला जे आवडतात ते त्याला प्रिया अष्टक असं म्हणतात किंवा प्रिय अष्टक ते श्लोक आपण अभ्यासणार आहोत. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढच्या स्लाइडवर मग त्याची फक्त श्लोक वाचूया. एव अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद बताई. तर अर्जुनाने आता प्रश्न विचारलाय की कुठलं अधिक परिपूर्ण आहे की तुम्ही तुमच्या भक्ती सेवेमध्ये जे आहे तर ते स्वतःला संलग्न करता की अव्यक्त ब्रह्म. अव्यक्त ब्रह्म म्हणजे काय, तर त्याला निर्विशेष ब्रह्म म्हणतात किंवा ब्रह्मण स्तर. आत्मसाक्षात्काराचे जे 3 टप्पे आहेत तर त्यापैकी ब्रह्मण स्तर किंवा अव्यक्त ब्रह्म म्हणजे काय, तर भगवानांच्या दिव्य कांतीतून जे प्रकाश किरण येतात तर ते प्रकाश रूपावरती ध्यान केंद्रित करणं, त्याला म्हणत त्याला अव्यक्त ब्रह्म म्हणतात. म्हणजे भगवान व्यक्त नाही आहेत ना पूर्ण तिथे, प्रकाश किरण आहेत त्यांच्या दिव्य कांतीतून येणारे, म्हणून त्याला अव्यक्त ब्रह्म म्हणतात. मग त्याची पूजा करायची की भगवान यांच्या चरणांशी चरण कमलांशी आपण प्रत्यक्ष म्हणजे जी सेवा करतो भक्ती सेवा, मग कुठली योग्य आहे. तर मग आता श्रीकृष्ण जे आहे तर तिथे अर्जुनाच्या शंकांचं निरसन करतात का, म्हणजे आतापर्यंत आपण अभ्यासलं की भगवान यांचं साकार रूप पण पाहिलं आपण, निराकार रूप म्हणजे अव्यक्त ब्रह्म किंवा निर्विशेष ब्रह्म आणि विश्वरूप पण पाहिलं. मग आता योगीजनांचे 2 प्रकार आहेत. तर पहिले म्हणजे निर्विशेषवादी आणि दुसरे म्हणजे सविशेषवादी किंवा साकारवादी. तर आता साकारवादी भक्त आहेत ते संपूर्ण आपल्या शक्तीने काय करतात, भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात, म्हणजे प्रत्यक्ष सेवेमध्ये संलग्न होतात. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांच्या सगुण रूपाची उपासना करतात, म्हणजे भगवान जे ते अर्चे विग्रहामध्ये उपस्थित आहेत आणि त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा, त्याला म्हणायचं सविशेषवादी किंवा सगुण रूपात भगवानांची उपासना करणारे असे जे आहेत ते साकारवादी म्हटलं जातं. आणि निर्विशेषवादी म्हणजे काय, भगवानांचं जे अव्यक्त रूप आहे म्हणजे काय अव्यक्त ब्रह्म म्हणतात. निर्विशेषवादी जे असतात तर ते त्यावर ध्यान केंद्रित करतात, म्हणजे निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात. मग आता हे जे आहेत हे 2 फरक आढळतात. म्हणजे आता आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर जायचं असेल तर मग आता निर्विशेष ब्रह्मावर ध्यान करणं म्हणजे प्रकाशावर ध्यान केंद्रित करणं आपल्याला किती अवघड जाईल पहा. म्हणजे आपण 2 मिनिटं ध्यान लावायचा प्रयत्न केला तर आपल्या मनात किती विचार येतात. आणि मग आपण ठरवलं हिमालयात जाऊन बसायचं तर तिथे थंडीने गारठून जाऊन आपण ठरवलं आता वाळवंटात जायचं, काही अन्न पाणी काही नको आपल्याला. मग तिथे आपण उष्मा यायला गेली म्हणजे उष्मा खूप होईल निर्माण आणि आपल्याला खूप उकडून म्हणजे आपण म्हणजे घामाघूम होऊन जाऊ, म्हणजे आपल्याला ते शक्य नाही. आपण जंगलात जायला गेलो तर रात्र झाली अंधार पडलं तर मग कोणी प्राण्याने मला खाऊन टाकलं तर असं होईल, म्हणजे हे शक्य आहे का. हा अव्यवहार्य मार्ग आहे, म्हणजे त्याने करण्याद्वारे कलियुगामध्ये आपण भगवानांची भक्तिमय प्रेम सेवा नाही करू शकणार. आणि मग आता ह्या सगळ्यामध्ये मग हे वेगवेगळे योग आहेत भगवान यांच्यापर्यंत पोहोचण्याचे, ध्यान योगाद्वारे, अष्टांग योगाद्वारे, म्हणजे अशा पद्धतीने भगवान यांची जी आहे भक्तिमय प्रेममय सेवा केली. मग आता
भगवान जे आहेत तर त्यांच्या भक्तिमय प्रेममय सेवेसाठी सर्वोत्कृष्ट मार्ग कुठला तर भक्तियोग. म्हणजे भक्तिमय सेवेच्या मार्गाचं जर आपण अनुसरण केलं तर आपल्याला जे आहे ते भगवत प्राप्ती होऊ शकेल, भगवत प्रेमाची प्राप्ती होऊ शकेल. म्हणजे भक्तियोगामध्ये भक्ती सेवा हा सर्वोत्तम मार्ग आहे पहा. म्हणजे भगवानांचे आपण आध्यात्मिक स्फुल्लिंग आहोत, आपण काही भौतिक शरीर नाही आहोत. आणि त्यामुळं आपण जर आध्यात्मिक स्तरावर भगवानाची जी आहे तर ती सेवा केली आत्मस्तरावर तर निश्चितच आपल्याला काय होईल, भगवत कृपा मिळेल पहा. म्हणजे भगवानांच्या साकार रूपावर जे अनुरक्त असणारे खूप कमी लोक आहेत आणि निर्विशेष ब्रह्माचीच उपासना करणारे खूप लोक पाहायला मिळतात. आणि ते श्रीकृष्णापासून दूर नेतात. खरं तर भक्तांना म्हणजे निर्विशेष ब्रह्माच्या उपासनामध्ये भगवद्गीतेचे वरती भाष्य म्हणजे ते टाळतात असे जे असतात ते निर्विशेषवादी आणि ते एक प्रकारे श्रीकृष्णापासून दूर नेत असतात. आणि ह्यासाठी जे आहे ते आपण भक्ती सेवेला प्राधान्य देत असतो आणि तीच एक व्यवहार्य पद्धत आहे. आणि योगी जनांचे सुद्धा दोन प्रकार आहेत ना. तर जे निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात म्हणजे जे ज्ञान मार्गाने पुढे जातात तर त्यांना म्हणायचं ज्ञानी ज्ञानयोगी. आणि जे भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे पुढे जातात त्यांना म्हणायचं भक्तियोगी. असे दोन प्रकार आहेत. आता पुढे जाऊ आपण. मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर मग त्याच्या फक्त श्लोक वाचूया. मय्यावेश श्रीभगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेताः ते मे युक्तितमा मतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे आपण समजून घेऊया की भगवान काय म्हणतात, मय्यावेश्य मनो ये मां. म्हणजे अर्जुनाला तो उत्तर देतात की जे माझ्या साकार रूपावर आपलं मन केंद्रित करतात आणि नित्ययुक्त उपासते म्हणजे काय की माझी भक्तिभावाने सेवा करतात, मला भक्तिभावाने भजतो. भजणे म्हणजे नवविध भक्ती, नऊ अंगांनी भक्ती करणे. असा जो आहे तो सिद्ध व्यक्ती म्हणजे सिद्ध पुरुष. कृष्ण भावनामृतामध्ये भक्ताच्या क्रिया कुठल्या भौतिक नसतातच. तो काय करतो, कधी जॉब करेल तर तो कधी जो आहे तर श्रीकृष्णांच्या निरंतर सेवेमध्ये स्वतःला संलग्न करेल. मग कधी कृष्ण कथेचं वाचन करेल, कधी श्रवण करेल, मग कृष्णांसाठी तो भोजन बनवेल, मग त्याचा नैवेद्य दाखवेल श्रीकृष्णांना. मग श्रीकृष्णांसाठी काही वस्तू आणण्यासाठी पेठेमध्ये जाऊन धावाधाव करून तो घेऊन येईल. म्हणजे अशा पद्धतीने तो सेवेमध्ये संलग्न राहतो. मंदिर मार्जन करेल, त्याद्वारे त्याच्या हृदयाचं जे अशुद्धी असतात त्याचं मार्जन होत असतं. मग जे भोजन पात्र आहेत तर ती स्वच्छ करायचं कार्य करेल. म्हणजे तो जे काही करतो तो कृष्णांच्या संतुष्टीसाठी आणि कृष्णांसाठीच करतो. असा जो असतो तर तो जो आहे तो कृष्ण भावनाभावित व्यक्ती असतो. म्हणजे असा व्यक्ती कधीही वेळ आपला जो आहे तो व्यर्थ घालवत नाही, तर तो कृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य करतो. मग ह्याला म्हणायचं समाधिस्थ कर्म. म्हणजे ध्यानयोगामध्ये जी समाधी आहे तर ही कृष्ण भावना मध्ये अशा पद्धतीचं भगवानांच्या संतुष्टीसाठी कार्य करून आपण समाधिस्थ कर्म करत असतो. या समाधी अवस्थेलाच आपण पोहोचत असतो. मग ही परिपूर्ण जी आहे तर ती उपासना आहे आणि ही श्रेष्ठ आहे असं भगवान सांगतात. मग आता पुढे जाऊ आपण. हा मध्ये पुढच्या स्लाइडवर येऊ. हा मग आता जे सगळ्या इंद्रियांचं संयमन करतात आणि सगळ्यांच्या ठायी समबुद्धी म्हणजे सगळ्यांच्या बाबतीत समभावाने राहतात. मग असे जे आहेत भक्त की जे अव्यक्त इंद्रियामध्ये आपले म्हणजे अव्यक्त इंद्रियांच्या अतीत आहेत. म्हणजे आपले जे अव्यक्त आहेत आणि आपल्या इंद्रियांच्या अतीत म्हणजे भगवान जे आहेत ते सर्वचे कर्ता असतात, पण भगवान स्वतः कसे असतात, सर्वांपासून अलिप्त असतात, म्हणजे अलिप्त राहत असतात. मग इंद्रियांच्या अतीत आहेत म्हणजे आपल्या अपूर्ण इंद्रियांनी आपण त्यांना जाणू नाही शकणार. भौतिक इंद्रियांनी जाणता नाही येणार. सर्वव्यापी आहेत म्हणजे कणाकणामध्ये ते उपस्थित आहेत. अचिंत्य म्हणजे भगवानांना आपल्या कल्पनेने किंवा विचारांनी भगवानांच्या विषयी म्हणजे पूर्णतः अध्यात्मिक आहेत. आपल्याला कल्पनाही करता येणार नाही. भगवान कसे कार्य करतात ह्याबद्दल, भगवान जे आहेत तर त्यांचे कसे दिव्य कर्म असतं त्याला म्हणायचं अचिंत्य. मग असे जे आहेत अविकारी म्हणजे कुठल्याही विकाराने भगवान कधी ग्रस्त नाही. भगवान कसे आहेत, सच्चिदानंद आहेत आणि स्थिर आणि अचल आहेत. मग असे जे परम सत्य भगवान आहेत म्हणजे तर अशा म्हणजे असे जे भगवान आहेत तर त्यांचा एखादा भक्त असतो तर तो जो आहे तर तो उपासना करत असतो त्यांच्या सगुण रूपाची. पण
निर्विशेष म्हणजे परमसत्याच्या निर्विशेष रूपाचे पण काही भक्त आहेत, तर ते उपासना करतात. मग आता अशी जी उपासना आहे, तर म्हणजे तर ती कशी होते, तर ते आपण समजून घेऊ. पण जे सर्वांचे हितार्थ संलग्न होतात, म्हणजे जे भक्त आहेत, म्हणजे जे काही करतात ते सगळं जे आहेत, हे भक्त जे आहेत, भक्तिमय प्रेममय सेवेचे जे प्रयत्न करत असतात, तर ह्या सगळ्यांचे हितार्थ म्हणजे जे काही असतं आवश्यक ते सगळं करत असतात, की जे भक्ती मार्गावर त्यांना संलग्न ठेवेल. आणि शेवटी असं करून काय करत असतात, कृष्णांचीच प्राप्ती करत असतात. म्हणजे काय, तर आता हा भाग समजून घेऊया, की प्रत्यक्ष श्रीकृष्णांची उपासना न करता अप्रत्यक्ष पद्धतीनं म्हणजे अशी ध्यान योगाच्या मार्गातून किंवा निर्विशेष ब्रह्माची जर उपासना केली, तर अनेक जन्म गेल्यावर त्यांना शेवटी समजतं की वासुदेव हेच काही हेच सर्व श्रेष्ठ आहेत आणि ते त्यांच्या चरण कमलांचा आधार घेणं आपण आवश्यक आहे. मग हे त्यांना ज्ञान मिळतं ज्ञान मार्गाने, म्हणजे ते ज्ञानयोगी असतात. आता जो भगवान श्रीकृष्णांना शरण जातो आणि ज्याला भगवत प्राप्ती करायचंय ना, तर त्याला इंद्रियांचं संयमन पहिला करायला लागतं. मग म्हणजे इंद्रिय संयम झालं. मग आता प्रत्येकाची सेवा करायला लागते, म्हणजे सर्वांच्या बाबतीत समबुद्धी ठेवून प्रत्येक प्राणी मात्रामध्ये भगवान यांना पाहायला लागतं. आणि अशी समबुद्धी ठेवल्यावरच सेवा होते. आणि मग प्राणीमित्रांच्या कल्याणाच्या हितार्थ जे आहे तर ते प्रत्येक कार्य करायला लागतं. म्हणजे काय, तर समबुद्धीने राहून प्रत्येक जीवात्म्याची सेवा करणं आणि प्रत्येक जीवात्म्याचं कल्याण होईल अशा पद्धतीने कार्य करणं आवश्यक आहे. म्हणजे सगळ्या आसक्ती त्यागून इंद्रियांचं संयमन करून मग अशा पद्धतीने जेव्हा भगवानांना एखादा व्यक्ती शरण जातो, तेव्हा तो भगवानांची जी आहे तर ती म्हणजे अशा पद्धतीने सेवा करून भगवान यांची जी आहे तर ती कृपा संपादन करू शकतो. पहा म्हणजे ह्यासाठी त्यांना खूप तपस्या करायला लागते भगवानांना शरण जाण्यासाठी. दीर्घकाळ असे जे निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात आणि एवढं करून त्यांना परिपूर्ण अनुभूती नाही होईल. परमात्मा स्तरापर्यंतच भगवानांची अनुभूती होते पहा. म्हणजे आता आपण ज्या म्हणजे परमात्म्याचा साक्षात्कार होण्यासाठीच्या ज्या क्रिया आहेत ना, मनुष्याला पाहणे किंवा कानाने ऐकणे, त्यानंतर चव घेणे किंवा कर्म करणे, म्हणजे आपल्या इंद्रियांचे जे कर्म आहेत ना, ती सगळी त्यागायला लागतात. आणि त्यानंतर त्याला परमात्मा जो सर्वव्यापी आहे, तो त्याच्या हृदयस्थ आहे, त्याचा बोध होतो, त्याची अनुभूती मनुष्याला येते. मग आता परमात्म्याची अनुभूती आल्यानंतर जर मनुष्य कुठल्याही जीवात्म्याचा दोष म्हणजे तो जीवात्म्यामध्ये द्वेष म्हणजे द्वेष करायला लागला त्याचा किंवा त्याच्यामध्ये दोष पाहायला लागला, तर मग त्याच्यात आणि पशुमध्ये काय फरक राहिला. आणि मग देहरूपी बाह्य जे आवरण आहे, तर तो पाहत नाही भक्त जो आहे तो केवळ आत्मतत्व पाहतो. आणि म्हणून सामान्य मनुष्यासाठी ही जी निर्विशेष ब्रह्माच्या साक्षात्काराची पद्धती आहे ना, ती अतिशय कठीण आहे. म्हणजे श्रीकृष्णांनी सुद्धा हा कठीण मार्ग आहे असं सांगितलंय. त्यांनी कधी त्याचं अनुमोदन केलेलं नाही किंवा अर्जुनाने सुद्धा ती कधी स्वीकारलेली नाही. तर पुढे जाऊ आपण. हा माताजी, पुढची स्लाइड घेऊ. हा. श्लोक वाचूया फक्त. हा माताजी, हरे कृष्ण. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहवद्भिरवाप्यते. हरे कृष्ण. माता ज्याचे मन परम सत्याचे निर्विशेष म्हणजे जे रूप आहे त्याच्यामध्ये आसक्त झालंय, मग आता त्यांना प्रगती करणं अतिशय क्लेशदायक म्हणजे कठीणच आहे. आणि त्या मार्गात प्रगती करणं हे देहधारी जीवांसाठी अतिशय दुष्कर आहे. आता भगवान स्वतः सांगतात या श्लोकातून, पहा म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून आपल्याला काय दाखला हवा, हो की नाही. मग असे जे आहेत ते योगी असतात. भगवान इतके अचिंत्य आहेत आणि ते जे असतात ते निर्विशेष ब्रह्माची प्राप्ती करण्यासाठी प्रयास करत असतात. मग कृष्ण भावनाभरित भक्तांना आपण काय म्हणतो, की जे भक्तिमय सेवेद्वारे भगवानांची सेवा करत असतात त्यांना भक्तियोगी असं म्हटले. मग आता इथं आपण समजून घेऊया, की इतकं कष्ट म्हणजे प्रद आहे हे जे ज्ञानयोगी आहे त्यांच्यासाठी, की भक्ती मार्गामध्ये कसं असतं, भगवानांची सेवा करायची. आणि कसं आहे की हा मार्ग अत्यंत सोपा पण आहे. कारण आपण अनेक काळापासून या देहामध्ये बद्ध होत आलो आहोत. मग आपण शरीर म्हणजे नाही, हे केवळ सिद्धांत रूपानं आपण जाणणं हे फार अवघड आहे. म्हणजे आपल्यासारख्या जीवासाठी ही संकल्पना पचवणं.
पण भक्तियोगी साधक असतो तर त्याला कसं होतं की श्रीकृष्णांच्या अर्च विग्रहाची तो म्हणजे आराध्य आपले आहेत म्हणून सेवा करायला लागतो. मग आता आपल्या मनामध्ये शारीरिक संकल्पना ही राहतेच, कारण युगानुयुग आपण शरीर धारण करतोय. आणि मग या संकल्पनेचा अशा सेवेमध्ये आपल्याला उपयोग करून घेता येतो. म्हणजे भगवानाचं साकार रूप आपण पाहतो, म्हणजे भगवानाच्या मूर्तीचं किंवा पुतळ्याचं नाही आपण पूजा करत असतो. तर वैदिक जे आहे जे प्रमाण आहे तर त्यानुसार हे पूजन सगुण पण निर्गुण दोन्ही स्तरावर असतं. विग्रह निर्गुण पण असतात, सगुण पण असतात. मग आता मंदिरामध्ये अर्च विग्रह जे असतात तर त्यांचं पूजन म्हणजे सगुण असतं, कारण त्या अर्च विग्रहामध्ये भगवान स्वतः उपस्थित असतात. म्हणजे भौतिक तत्वांद्वारे द्वारे जरी ते प्रकट झाले असले विग्रह, ते पाषाणाचे असतील, काष्टाचे असतील, शिल्पाचे असतील, रंगाने ते रंगवलेले असतील, पण तिथे भगवान प्रकट झालेले असतात. मग ते जे आहे तर ते काही भौतिक नसतात. आणि मग असे जे अर्च विग्रह आहेत म्हणजे भगवानांचे परिपूर्ण रूप असतं, तिथे भगवान आपल्या सगळ्या शक्तीनिशी उपस्थित असतात. मग तिथे प्राणप्रतिष्ठा करून विग्रह जे आहेत तर ते तिथे जे आहेत तर ते म्हणजे ते तिथे आणले जातात. पहा आपण मंदिरामध्ये पाहतो. मग आता हे कसं आपण समजून घ्यायचं उदाहरणावर नाही का. तर आता पत्राच्या पेटीमध्येच आपण पत्र टाकतो लाल बॉक्समध्ये, हो की नाही. आपण जर पत्र टपाल पेट्यांसारखी पेटी दुसरी कुठली असेल तर त्याच्यात पत्र टाकली तर ती काही आपल्या योग्य पत्त्यावर पोहोचणार नाहीत. मग म्हणजे टपाल खात्याने काही ती अधिकृत केलेली पेटी नाहीये. मग त्यामुळं कसं होईल की अडथळा येईल आपल्याला. या पेटीतून काही आपलं पत्र जे आहे ते आपल्या योग्य पत्त्यावर नाही पोहोचणार. मग भगवान जे आहेत ते असेच विग्रहाद्वारे अधिकृतरित्या प्रकट होतात. या विग्रहालाच म्हणायचं अर्च विग्रह. तर आता हे अर्च विग्रह म्हणजे काय, तर भगवानांचा अर्चावतारच आहे. तर ते वैकुंठामध्ये जे वेगवेगळे आपण पाहिले तर हे अवतार जे आहेत ते तिथून येत असतात आणि ते प्रकट होत असतात. म्हणजे जे भूतलावर प्रकट होत असतात ते सगळे वैकुंठावरून आलेले अवतार असतात भगवानांचे अर्च अवतार. आणि अर्च विग्रहांच्या अवताराद्वारे भगवान काय करतात, त्या अवतारात स्वतःला प्रकट करतात आणि आपल्यासारखे जे बद्ध जीव आहेत तर त्यांच्याकडून सेवा घेण्यासाठी स्वतःला प्रकट करतात. पहा म्हणजे त्याद्वारे आपल्यासारख्या बद्ध जीवांकडून ते सेवा स्वीकारू शकतात. नाहीतर अवघड आहे आपल्याला त्यांची सेवा करणं. आपल्यावरही कृपा करत असतात भगवान. मग आता भक्ताला त्यामुळे खूप सोपं जातं की गुरूंच्या मार्गदर्शनानुसार काय करायचं की भगवान जे आहेत तर त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा करायची. पण आता निर्विशेषवादी भक्ताला फार अवघड जातं सगळं. म्हणजे उपनिषदांसारख्या वेदशास्त्रांचा अभ्यास करायचा, मग त्याच्यातले गूढ अर्थ समजून घ्यायचे, परमसत्य म्हणजे भगवानाचा अव्यक्त रूप जाणून घ्यायचा प्रयत्न करायचा. मग त्यासाठी संस्कृत भाषा शिकायची, मग इंद्रियांचे अगम्य भाव आहेत ते समजून घ्यायचे. आणि हे सगळ्या पद्धतीचा अनुभव घेतल्यानंतर सुद्धा या मार्गावर यश मिळेल याची खात्री नाही. पण कृष्ण भावनामृत किती म्हणजे ती पद्धती किती सोपी आहे पहा. आपण केवळ प्रमाणित आध्यात्मिक गुरूंना शरण गेलो की आपण नियमित अर्चा विग्रहांना वंदन केलं. त्यानंतर भगवान यांचं गुणगान आहे तर त्याचं श्रवण केलं. त्यानंतर आपण भगवत प्रसाद ग्रहण केला तर आपल्याला भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे भगवानांची कृपा मिळू शकते. आपण भगवानांची अनुभूती घेऊ शकतो. पण निर्विशेष साधकाचं असं नसतं. म्हणजे त्याच्यासाठी हा क्लेशदायक खूप मार्ग असतो. आणि अशा पद्धतीने म्हणजे इतके सगळे प्रयत्नांची पराकाष्ठा केल्यानंतर पण त्याला यश मिळेल असं नाही. आणि म्हणून जे आहे आध्यात्मिक साक्षात्काराच्या स्तरावर हा जो मार्ग आहे तर ह्या परिणामांची इथे मिळणाऱ्या परिणामांची शाश्वतता नाही निर्विशेषवादी भक्तांच्या बाबतीत. आणि म्हणून जे आहे तर भक्ती मार्ग जो आहे तर किंवा भक्तियोगी जो आहे तर सर्वश्रेष्ठ मानलाय पहा. म्हणजे जीवाला शाश्वत स्वरूप आहे पहा. मग असे जे स्वतःला विलीन करू इच्छितात भगवंतामध्ये तर त्यांना केवळ सत आणि चित म्हणजे भगवान जर सच्चित आनंद आहे तर सत आणि चित या स्वरूपाची अनुभूती येते. पण आनंदमयी अनुभूती होणारच नाही. त्यासाठी भक्तिमय प्रेममय सेवा करावी लागेल. आणि मग भगवत कृपेमुळे एखाद्या कृष्ण भावनामय भक्तांच्या सानिध्यात जर असा निर्विशेषवादी भक्त आला तर निश्चित तो देखील भक्तियोगी बनू शकतो. पण त्याला फार अवघड जातं. भगवानांच्या निर्विशेष रूपावर तो ध्यान करत असतो आणि पुन्हा भगवानांच्या अर्चविग्रहामध्ये भगवानांचं रूप आहे तर ते पाहायचा प्रयत्न करणं आणि भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करणं तर हे त्या निर्विशेषवादी भक्ताला हे आचरण करताना फार क्लेशदायक असतं. पण त्यांनी निग्रहाने केलं तर निश्चितच काय होईल त्याचे परिणाम चांगले मिळतात. पहा म्हणजे इंद्रियातीत जे अचिंत्य आहेत भगवान यांचं रूप आहे, असं अव्यक्त रूप आहे, प्रकाश रूप, त्याच्यावर ध्यान करण्यापेक्षा मग कलियुगामध्ये भक्ती योग जो आहे भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे भक्ती योग जो आहे तो सर्वश्रेष्ठ मानला गेलाय. आता पुढे जाऊ आपण. हा मग पुढच्या स्लाइड मध्ये हा मग श्लोक वाचू.
ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषाम् अहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशित चेतसाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता भगवान म्हणतात जे माझे पूजन करतात सगळ्या कर्माचे फळ मला अर्पण करतात आणि जी माझे अनन्य भक्तिभावाने म्हणजे मला शरण येतात आणि माझी उपासना करतात. माझ्या ठायी मन स्थिर करतात ते आणि भक्तीमध्ये संलग्न होतात आणि ते माझे ध्यान करतात. तर असे जे आहेत ते जन्म मृत्यू रूपी जे म्हणजे जो हा संसार सागर आहे त्यातनं त्वरित त्यांचा उद्धार होतो पहा. म्हणजे आपण आता समजून घेऊ की भक्तिमय सेवेद्वारेच आपण भगवान जे आहेत ते त्यांना जाणू शकतो पहा. यासाठी आपण अनन्य भक्ती केली पाहिजे. मग श्रीकृष्णांच्या प्राप्तीकरता जे आहे तर आपण आपलं मन पूर्णपणे श्रीकृष्णांच्या मध्ये संलग्न केलं पाहिजे आणि प्रत्येक कर्म श्रीकृष्णांसाठी करायचा प्रयत्न केला पाहिजे. श्रीकृष्णांना संतुष्ट करायचा प्रयत्न केला पाहिजे. भगवान आपल्याला इथं वचन देतात की भक्तिमय सेवा करत असलेल्या शुद्ध भक्तांना भगवान जे आहेत ते संसार सागरातून अगदी त्वरित विना विलंब उद्धार करतील पहा. म्हणजे योगाभ्यासात प्रगती केलेले योगी ते वेगवेगळ्या सिद्धी प्राप्त करून वेगवेगळ्या ग्रहावर जात असतात. पण इथं भगवत भगताला कुठल्या सिद्धी प्राप्त करायची गरज नाही आणि कुठल्या ग्रहावर जाऊन स्वतःच्या सिद्धींची पराकाष्ठा करायची गरज नाही. तर भगवानच त्याच्या भक्तिसेवेद्वारे त्याच्यासाठी सगळं नियोजन करतात आणि स्वतः येतात ते भक्तांचा उद्धार करण्यासाठी. गरुडावरून भगवान स्वतः आले प्रल्हाद महाराजांसाठी. अशा पद्धतीने भगवान स्वतः येतात आणि काय करतात आध्यात्मिक जगतात भक्ताला घेऊन जातात पहा. किंवा भगवानांचे सेवक येऊन वैकुंठात नेण्यासाठी म्हणजे जे आहे तर ते भक्तांना घेऊन जाण्यासाठी येतात. म्हणजे अष्टांग योगात अभ्यास करण्याची पण भक्ताला आवश्यकता नाही पहा. मग हा भाग आपण समजून घेऊया. इथे चित्रात पहा हा जो भवसागर आहे संसार स्वरूपी तर हा असा विशाल समुद्रासारखा आहे. मग ज्या क्षणी आपण भगवानांना शरण जातो त्या क्षणी आपला लगेचच उद्धार करण्यासाठी भगवान जे आहेत तर ते तत्पर असतात पहा. मग इथे समजून घेऊया की एखाद्या खूप पोहणारा जलतरणपटू आहे उत्तम, त्याला गोल्ड मेडल वगैरे मिळालं, त्याला जर आपण म्हणालो की तू खड्ड्यातून पोहून दाखव तरी जमेल का? मग त्याला आपण सांगितलं की तू डबक्यातून पोहून जा, जमेल का? बिलकुल नाही. आणि त्याला सांगितलं आपण समुद्रातून तू पोहून पार जा, शक्य होईल का? बिलकुल नाही. मग असा जो आहे असा जो आहे तो संसार सागर आहे. असा अडचणीचा आणि जो आहे तो प्रत्येक वेळी संकटांनी असा भरलेला. मग इथे आपण पहा संकटात सापडलो, नदीत पडलो, पाण्यात पडलो तर आपण काय करतो मदत मागवतो. मग आता ते ह्युमन डिझास्टर सिस्टीमचे लोक असतात पहा ते येतात मदतीला हो की नाही. मग आता त्याद्वारे काय करतात ते विमानातून हेलिकॉप्टर मधून शिडी लावून आपल्याला उचलतात आणि नेतात आपल्याला मदत करतात आपला जीव वाचवतात आपल्या प्राणांचे रक्षण करतात. मग भगवान सुद्धा या संसाररूपी भवसागरामध्ये जो कोणी शरण जातो ना त्याच्यासाठी असे उपस्थितच असतात म्हणजे तत्परतेने येतात आणि ते काय करतात आपल्याला या भवसागरातून पार करून नेतात पहा. म्हणजे अशा पद्धतीने नेतात की जेवढा एखाद्या गायीच्या वासराचे जे खूर असतात तर त्यामध्ये जेवढं म्हणजे त्याच्या छाप जे आहे तर ते चिखलामध्ये उमटल्यावर त्याच्यामध्ये जेवढं पाणी असेल तर एवढ्या छोट्याशा पाण्यातून आपल्याला पार केल्याप्रमाणे ते भवसागरातून आपल्याला पार करून नेत असतात पहा. भगवानांना शरण जाणं यासाठी आवश्यक आहे पहा. याच्यातून आपण समजून घेऊ की जसं एखाद्या आई म्हणजे आई किंवा वडील आहेत माता पिता आपल्या बालकाची काळजी घेतात तसे भगवान आपले हे जे आहेत सुपुत्र सुपुत्री आहेत म्हणून त्यांची काळजी घेतात पहा. आणि म्हणून भक्ताला कुठल्या योगाभ्यासानं ग्रहलोकावर जायची गरज नाहीये. भगवानच भक्तावर कृपा करण्यासाठी आपलं गरुड वाहन आहे त्याच्यावर आरूढ तत्काळ येतात किंवा या भवसागरातून मुक्तता करण्यासाठी समुद्रात पडलेला जो मनुष्य आहे तर त्याला कशा पद्धतीने एखादा वाचवेल अशा पद्धतीनं भगवान जे आहेत तर ते त्वरित कृष्ण भावनेच्या आचरणाने भगवानांच्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे त्याला संसार रूपी सागरातून जे आहेत तर ते त्याचा उद्धार करतात त्याला बाहेर काढतात. आणि म्हणून बुद्धिमान मनुष्याने काय केलं पाहिजे सदैव भक्तिमय प्रेममय सेवा केली पाहिजे. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी. याच्या पुढची स्लाइड बघू. हो त्याच्यावर फक्त श्लोक वाचू आपण. मय्येव मनादस्त्व मयि बुद्धिं निवेशय
निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी. आता पुरुषोत्तम भगवान जे आहेत ते काय म्हणतात, तुझं मन आता माझ्यावर स्थिर कर. मयी व मन आदत्स्व मयी बुद्धी निवेश. म्हणजे काय की तुझं मन जे आहे ते माझ्यावर स्थिर कर, तुझी बुद्धी माझ्या ठायी युक्त कर. अशा रीतीने तू काय करशील तर म्हणजे निश्चितपणे, म्हणजे यात काही संशय नाही. तर कसं म्हणतात भगवान की अथवध्वन संशया, तू काय करशील निस्संदेह सदैव माझ्यासाठीच म्हणजे माझ्यामध्येच तू वास करशील. आता याच्यावरून आपण काय समजून घ्यायचं तर भगवान यांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये जो रथ होत असतो, असा जो भक्त असतो तो सुरुवातीपासूनच दिव्य स्तरावर असतो, तो भौतिक स्तरावर नसतो. आणि मग भक्त कधी सांसारिक स्तरावर तर राहतच नाही आणि श्रीकृष्णांच्या म्हणजे आध्यात्मिक प्रकृतीमध्येच तो वास करत असतो, दैवी प्रकृतीच्या छताखालीच असतो तो. मग भक्त आणि पवित्र हरिनाम हे जे आहेत तर ह्यामध्ये आता कसा संबंध असतो तर भगवान जे आहेत तर ते आणि पवित्र हरिनाम हे भक्तांसाठी अभिन्न आहेत पहा. म्हणून जेव्हा भक्त हरिकृष्ण महामंत्राचा जप करत असतो तेव्हा स्वतः श्रीकृष्ण आपली अंतरंग शक्ती, म्हणजे त्याला म्हणायचं त्यांची आध्यात्मिक शक्ती, त्याद्वारे ते दोघे पण भक्ताच्या जिव्हेवर नृत्य करत असतात पहा. आणि म्हणून असं भक्त हरिनाम घेऊ शकतो. मग भक्त श्रीकृष्णाला भोग अर्पण करतो. अशा पद्धतीनं श्रीकृष्ण त्याचे प्रत्यक्ष त्यांनी केलेले खाद्यपदार्थ ग्रहण करतात. कृष्णप्रसाद खाऊन जे आहे ते भक्त जो आहे तो कृष्णमय होतो, त्यांचं उच्छिष्ट खातो, त्यांचं लाळ जे आहे तर त्या प्रसादामध्ये मिसळलेलं असतं आणि त्याद्वारे तो पवित्र होत असतो, त्याची शुद्धी होत असते. आणि अशा सेवेमध्ये संलग्न जेव्हा होत असतो तो शुद्ध होत असतो. मग आता असेच गोपीजन होते, त्यांनी भगवान जे आहे तर ते आपलीशी दोरी बांधून आणायचे आणि प्रत्येक घास भगवान यांना भरवायचे. प्रत्येकाला वाटायचं भगवान माझ्याकडेच पाहतात आणि भगवान जे आहेत ते माझा घास खाणार आहेत, अशी लीला करायचे भगवान. आणि प्रत्येकाचा घास खायचे आणि प्रत्येकाने घास खाल्ला म्हणजे प्रत्येकाचा घास खाल्ला भगवानाने की ते आपल्या तोंडात घालायचे. मग अशी जी आहे त्याला म्हणायची अनन्य भक्ती, विशुद्ध प्रेमाने केलेली भक्तिमय प्रेममय सेवा. असे गोपीजन होते व्रजमधले किंवा वृंदावनामधले गोपीजन, हे त्याचं उदाहरण. आता पुढे जाऊ आपण. हा मग ते पुढच्या स्लाइड. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततः मामिच्छाप्तुं धनञ्जय. हरे कृष्ण. खूप धन्यवाद. आता इथे आपण समजून घेऊया की भगवान जे आहेत तर ते काय म्हणतात की एकतर तू माझ्यावर मन आणि बुद्धी केंद्रित कर. आता तुला हे शक्य नसेल तर मग आता भक्ती योगाच्या ज्या नियामक तत्वांचं पालन आहे ते करून तू भक्तिमय प्रेममय सेवा जी आहे ती करू शकतो. म्हणजे तुला मन जर माझ्या जागी स्थिर करता येत नसेल तर तू भक्ती योगाची जी नियामक तत्व आहेत, विधिविधान आहेत त्यांचं पालन कर आणि त्याद्वारे तू जे आहेस तर ते मला प्राप्त करू शकशील. म्हणजे काय तर आता प्रमाणित आध्यात्मिक गुरु जे आहेत तर ते आपल्या जीवनामध्ये येतात. मग आपल्याला भक्तीच्या विधिविधानांचं पालन करता येतं. म्हणजे एकतर उत्स्फूर्त प्रेम असतं कृष्णाविषयी असे जे भक्त आहेत त्यांना. आणि दुसरा प्रकार म्हणजे हा प्राथमिक विधी आहे की ज्यांना उत्स्फूर्तपणे प्रेम असतं. आणि दुसरा विधी आहे तो अप्रत्यक्ष विधी. म्हणजे प्रत्यक्ष विधी म्हणजे उत्स्फूर्त दिव्य स्तरावर प्रेमामध्ये भगवानांच्या स्थित असतात असे भक्त. आणि म्हणजे जो अप्रत्यक्ष विधी आहे तर तो म्हणजे काय की तिथे वेगवेगळ्या विधिविधानांचं पालन केलं जातं. म्हणजे त्याला म्हणायचं साधना भक्ती. आणि गुरूंच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या विधिविधानांचं पालन करून कृष्णाविषयी अनुराग म्हणजे प्रेम उत्पन्न होतं. मग असे जे भक्त असतात तर ते म्हणजे हा अप्रत्यक्ष विधी आणि त्याद्वारे कृष्ण प्रेमामध्ये स्थित होतात पहा. मग आपण सगळे रूप गोस्वामींचे अनुयायी आहेत म्हणून आपल्याला रूपानुगा म्हटलं जातं. म्हणजे अशा म्हणजे जे आहे तर आपण अनुरागामध्ये स्थित होतो, प्रेमामध्ये साधना भक्तीद्वारे स्थित होतो. मग गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जी आहे तर ती भक्तिमय प्रेममय सेवा असा भक्त जो आहे तर तो करत असतो बा. आणि भगवत प्रेमाच्या शुद्ध स्तरावर तो पोहोचतो. मग गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जे आहे तर या शास्त्राच्या नियमांचं पालन करायचं. म्हणजे पहाटे लवकर उठायचं, मंगल आरती करायची, मग उठून म्हणजे स्नान करून फुलं वेचून अर्चविग्रहांना ते अर्पण करायची, मग अर्चविग्रहांसाठी भोजन बनवणं, प्रसाद बनवणं, अशा वेगवेगळ्या सेवा आहेत. मग आता शुद्ध भक्तांकडून भगवद्गीतांचं श्रवण करायचं. मग हा अभ्यासामुळे काय होतं भगवत प्रेमाच्या उन्नत स्तरापर्यंत पोहोचतो असा जो भक्त आहे तो. आणि या विधिविधानांचं पालन आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनामुळे केल्यामुळे भक्तियोगाचा जो अभ्यास होतो त्याद्वारे साधक जो आहे तर तो भगवत प्रेमाच्या उच्च स्तरापर्यंत पोहोचू शकतो. मग हा दुसरा मार्ग. तर पुढे जाऊ आपण.
हा मग त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थम अपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी. आता आपल्याला भक्तियोगाच्या नियमांचं पालन पण करता येत नाही, साधना भक्ती पण करू शकत नाही. मग भगवान काय म्हणतात की आता अशा गोष्टी आपल्याला जमत नसतील करायला, आपण असमर्थ असू तर माझ्याकरता कर्म कर. माझ्या म्हणजे जे काय आहे माझ्याकरता कर्म केलंस तर तुला सगळ्या सिद्धी प्राप्त होतील. म्हणजे काय, भगवत प्रेमामध्ये तू स्थित होईल. म्हणजे भगवंत प्रित्यर्थ आपण जर कर्म केलं तर काय होईल, तर कृष्ण भावनेमध्ये उन्नती होईल. मग कृष्ण भावनेच्या प्रचारासाठी संलग्न आपण झालो. प्रचारामध्ये अनेक भक्त असतात, त्यांना म्हणजे मदतीची आवश्यकता असते, मग ती आपण मदत केली. मग भक्तियोगाच्या आपल्याला विधिविधानांचा अभ्यास नसेल करता येत समजा, तर आपण अशा प्रचार करायला मदत करू शकतो. किंवा आता एखादं कार्य करायला भूमी, भांडवल, मनुष्यबळ असं सगळं लागतं आणि संघटनेमध्ये कशा परिश्रमांची आवश्यकता असते. मग आता आपण आपल्यासाठी निवासस्थान, भूमी, भांडवल सगळं करतो, कर्मचारी ठेवतो. विस्तार करण्यासाठी संघटनेला अशा मनुष्यबळाची आणि परिश्रमाची आवश्यकता आहे. मग त्याचप्रमाणे आपण हे सगळं जे आहे ते आपल्या वैयक्तिक जीवनासाठी करतो, वैयक्तिक भोग म्हणून, हो की नाही, इंद्रिय तृप्तीसाठी. पण आपण जेव्हा एखाद्या संघटनेला अशा पद्धतीनं भूमी, भांडवल जे आहे, परिश्रम, मनुष्यबळ ह्यासाठी जेव्हा मदत करतो म्हणजे तर त्यावेळेला ते भक्तिमय प्रेममय सेवा होते का, म्हणजे कृष्ण सेवेसाठी सुद्धा हे आवश्यक आहे सगळं. आणि हाच भेद आहे की सांसारिक कर्मामध्ये आपण हे सगळं वैयक्तिक व्यवसायासाठी, नोकरी धंद्यासाठी हे सगळी गुंतवणूक करतो. आपली ती इंद्रिय तृप्तीच असते. पण कृष्णांच्या संतुष्टीसाठी जेव्हा आपण करतो एखाद्या संघटनेला अशा पद्धतीने मदत, तर तेव्हा ते आपलं आध्यात्मिक कर्म कर्म होतं, कृष्ण भावनाभावित कर्म होतं. म्हणजे धन असेल आपल्याकडे थोडंफार, आपण कृष्णांच्या प्रचारासाठी देऊ शकतो, ग्रंथांच्या छपाईसाठी देऊ शकतो, बांधकामासाठी देऊ शकतो मंदिराच्या, किंवा प्रचारासाठी सहाय्य करू शकतो. म्हणजे अशा पद्धतीनं आपण कृष्ण भावनेमध्ये जर कर्म केलं तर निश्चितच भगवत प्रेमाच्या उच्च स्तरावरती पोहोचू शकतो. मग तर पुढे जाऊ. म्हणजे इथे चित्रात पहा, म्हणजे एखाद्यामध्ये एखादी कला आहे, तर एखाद्याला रंगकाम करण्याची कला आहे, तर तो भगवत कार्यासाठी आपली अशा कलेचं सुद्धा जे आहे तर त्या माध्यमातून आपली सेवा देऊन मदत करू शकतो. मला म्हणायचं निष्काम एखाद्या माताजींना खूप सुंदर सुंदर दागिने करता येत असेल, एखाद्या माताजींना खूप छान छान कपडे शिवता येत असतील, तर भगवान यांच्यासाठी ते करू शकतात ना. असे अनेक मार्ग आहेत, तर याद्वारे आपण भक्तिमय प्रेममय सेवा करू शकतो. तर पुढे जाऊ आपण. हा म्हणते पुढची स्लाइड. यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. हा तर श्लोक आपण आधी अभ्यासला की तू जे काही करतोस ते माझ्यासाठी कर. मग जे काही खाणार तू जीवाला आपलं काहीतरी कर्म करून जे आहे ते अर्थार्जन करावं लागतं. मग आणि त्यातून तो आपलं उदरभरण करत असतो. म्हणजे तर मग तू जे काही खाणार ते मला अर्पण कर आणि प्रसादच ग्रहण कर. जे काही तू कर्म करणार ते माझ्यासाठीच कर. आणि त्यातून जे अर्थार्जन होईल तर त्याद्वारे म्हणजे तू ते मला, मनुष्य काहीतरी दान करतच असतो, दान धर्म, मग ते मलाच अर्पण कर माझ्या सेवेसाठी. मंदिरामध्ये अर्पण कर, प्रसाद सेवेसाठी अर्पण कर. अनेक मार्ग आहेत जसं आता मी सांगितलं. मग अशा पद्धतीनं दान करू. आणि ही काय म्हणजे तू जप जरी केलंस तर तू माझ्यासाठी करते, तुझी तपस्या होईल. कृष्णांच्या संतुष्टीसाठी जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा ते कृष्ण भावनाभावित कर्म होतं. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी. हा, तर या वेगवेगळ्या सेवा आहेत, राजभोग सेवांपासून सगळ्या तुलसी सेवापर्यंत सगळ्या. तर त्या आपण त्यासाठी आपण दान करू शकतो. तर माताजी आपल्याला येऊन पीपीटी दाखवतीलच, आपण पुढे जाऊ. हा माताजी. हा श्लोक वाचूया. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुम् मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यथात्मवान्. हा, आता जर आपल्या भावनेने युक्त होऊन आपण कर्म करण्यासाठी असमर्थ असतो, म्हणजे घरातून एखाद्याला विरोध असतो,
त्याला भाव असतो कर्म करण्याचा, कृष्ण भाव कार्याविषयी सहानुभूती असते, पण घरातून विरोध असतो, कुटुंबातून सहकार्य नसतं. मग अशा वेळेला काय करू आपण, कर्मफलांचा त्याग करू. म्हणजे काय, की आपण जे काही अर्थार्जन करतो, तर आपले जे काही कष्ट करून मिळवतो, तर त्याचा काही भाग आपण कृष्णांना अर्पण करू शकतो. म्हणजे एखादा हॉस्पिटल बांधतो किंवा सामाजिक संस्थांना दान करत असतो ना, मग तो कर्मफळांचा त्याग करायला शिकतो. मग अशा कर्मफळांचा त्याग केल्यामुळे तो कृष्ण भावनेमध्ये दृढ होऊ शकतो. म्हणजे कृष्णांच्या संतुष्टीसाठी कर्मफळांचा त्याग करायला त्याला सोपं जातं. मग कृष्ण भावनेचा स्वीकार केल्यानंतर त्याला म्हणजे जे आहे तर अशा पद्धतीने कृष्णांसाठी कर्म करायला सोपं जातं. मग असे जे लोक असतात ते अशा परिस्थितीमध्ये समाजसेवा करतात किंवा आपल्या राष्ट्राची सेवा करतात, देशाकरता त्याग करतात. मग ह्या ज्या सेवा आहेत तर तो करत असतो. पण ज्याद्वारे काय होतं, तो अशा कर्मफळांचा त्याग करून शुद्ध भक्ती सेवेमध्ये जेव्हा येईल, तेव्हा भगवान यांच्यासाठी त्याला त्याग करता येणं सोपं जातं. मग अशा प्रकारे आपण कार्य करू. ह्याला म्हणायचं सकाम कर्मयोग. आता नंद महोत्सव जो आहे, नंदबाबांनी कसं केलं, तर आपल्या जे सुपुत्र आहेत त्यांना विविध ब्राह्मण, पंडित, ज्ञानी लोकांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून त्यांनी काय केलं, तर सगळ्या पंडितांना, ब्राह्मणांना बोलवलं आणि त्यांनी उत्सव केला. त्यांना भरपूर दान दिलं आणि त्या बदल्यात त्यांनी काय सांगितलं, आपल्या जे बाळ आहे, श्रीकृष्ण आहेत, तर त्यांना आशीर्वाद मिळावेत. मग ह्याला म्हणायचं सकाम कर्म. आता पुढे जाऊ आपण. हा मग श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानाद् विशिष्यते ध्यानात् कर्मफलत्यागः त्यागात् शान्तिरनन्तरम्. हरे कृष्ण. आता या श्लोकातून आपण समजून घेऊया, जर आपल्याला आता अशा पद्धतीचा अभ्यास करणं शक्य नसेल तर आपण म्हणजे अशा पद्धतीने पण सेवा शक्य नसेल तर आपण ज्ञान घेऊया, ज्ञानाच्या स्तरावर स्वतःला संलग्न करूया, श्रीकृष्णांच्या विषयीचे सगळे तात्विक ज्ञान घेऊया. मग ज्ञानापेक्षा पण ध्यान श्रेष्ठ आहे, मग ध्यानापेक्षा पण कर्मफळांचा त्याग श्रेष्ठ आहे. मग अशा कर्मफल त्यागामुळे आपण मनशांती प्राप्त करतो. म्हणजे काय, की शास्त्राच्या विधिविधानांचं पालन, साधन भक्ती करणं शक्य नाही एखाद्याला. मग आता मग त्यांनी काय करावं, की क्रमाक्रमानं ज्ञान ज्ञान जर मिळवलं तर तो हळूहळू ध्यानाच्या स्तरावर उन्नत होईल आणि त्या ध्यानाद्वारे भगवानांना तो जाणू शकेल. म्हणजे ज्ञान मार्गामध्ये ही असे विधी आहेत की जे पुरुषोत्तम भगवानांना समजून घेता येईल. आणि त्यामुळं मनुष्य जर भक्तीमध्ये संलग्न होत नसेल तर त्याला ध्यान धारणेला प्राधान्य देता येईल. पहा, म्हणजे मनुष्य अशा पद्धतीने जर ध्यान करू शकला भगवान यांचं, तर निश्चितच काय होईल, की तो कर्मफळांचा त्याग करायला हळूहळू शिकेल. आणि अशा पद्धतीनं शेवटी आपलं लक्ष काय, तर पूर्ण पुरुषोत्तम भगवानांचं प्रेम प्राप्त करणं. म्हणजेच काय, क्रमाक्रमाने ज्ञानानं आपण ध्यानाच्या स्तरावर जाऊ, मग परमात्म्याचा साक्षात्कार जे हृदयात उपस्थित आहे तो होईल आणि पुरुषोत्तम भगवान जे आहेत तसे, तर त्यांना तो प्राप्त करू शकेल. मग अशा पद्धतीने तो कार्य करू शकेल. म्हणजे हे क्रमिक विधी ह्याला म्हणायचं. मग या विधीचा तो स्वीकार करू शकतो. याला म्हणायचं ही जी आहे, असे जे विधी आहेत तर ते प्रत्येकालाच काही शक्य नाही होतील. म्हणजे ही जी आहे तर ती प्रत्यक्ष पद्धती आहे. मग अर्जुनाला ही जी आहे ती अप्रत्यक्ष पद्धती आहे. मग अर्जुनाला ही अप्रत्यक्ष पद्धत नाही सांगितली, कारण तो प्रत्यक्ष भगवत प्रेमामध्ये स्थितच होता, उच्च कोटीचा भगवानांचा भक्त होता. त्यामुळं प्रत्यक्ष विधीला महत्व सांगितलंय भगवद्गीतेमध्ये. जिथे तिथे भगवद्गीतेमध्ये भगवानांची भक्तिमय प्रेमय सेवा जी आहे ती प्रत्यक्ष त्यांच्या चरण कमलांची सेवा सांगितली. म्हणजे वैष्णव जो असतो तो भगवानांच्या चरण कमलांच्या सेवेमध्ये जो आहे संलग्न असतो. त्यामुळे तो वैष्णव जो आहे तो चारी वर्णाश्रम व्यवस्थेच्या पलीकडे आहे. पहा, म्हणजे प्रत्यक्ष सेवेमध्ये तो संलग्न असतो. आणि म्हणून अशा पद्धतीनं क्रमशः विधीने, म्हणजे जे अप्रत्यक्ष पद्धत आहे, ज्यांना शक्य नाही प्रत्यक्ष विधी, त्यांनी अप्रत्यक्ष पद्धतीनं आपला हळूहळू क्रमिक विकास करून कर्मफल त्यागामुळे तो मनःशांती प्राप्त करू शकतो. पहा, मग हा एक मार्ग आहे. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याच्या पुढच्या स्लाइड मध्ये. हा, तर आता इथे आपण समजून घेऊ की असा जो भक्त आहे, तर आता भगवान जे आहे तर यांनी आता कशा पद्धतीने सेवा करू शकतो हे सांगितलं, भक्ती सेवा कशी करायची. मग आता असा जो भक्ती सेवेमध्ये उन्नत झालेला भक्त असतो त्याचे गुण कोणते आहेत, तर ते भगवान सांगतात या श्लोकाद्वारे. 12, 13 आणि 14 या श्लोकांचा संदर्भ घेऊन भगवान सांगतात की जो जीवांचा द्वेष करत नाही, सगळ्यांचा सुहृद मित्र असतो. सुहृद म्हणजे काय, की जो न सांगता जाणतो,
की त्याच्या मनात काय आहे. असा जो मित्र असतो तो मिथ्या अहंकाराने म्हणजे जो आहे तर त्यापासून मुक्त असतो. स्वतःला तो स्वामी नाही समजत, सुखदुःखामध्ये समभाव राखतो, तो क्षमाशील आहे, सदैव तृप्त आत्मसंयमी असतो आणि आपले मन तथा बुद्धी म्हणजे भगवान यांच्यावर तो स्थिर ठेवतो आणि दृढ निश्चय आणि भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झालेला असतो. मग असा भक्त मला प्रिय आहे म्हणतात भगवान. आता इथून पुढे प्रियाष्टक सुरू होते. हे 8 श्लोक आहेत. तर शुद्ध भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये भगवानांची शुद्ध भक्ताची सगळी लक्षणं आहेत. असा भक्त भगवानांना प्रिय असतो. मग तो शत्रूची वैरी करत नाही आणि त्याचा द्वेषही करत नाही. तो काय म्हणतो, माझ्या पूर्व कर्माची मुळच ही माझ्याशी या व्यक्तीने शत्रुत्व केलंय. मग मी त्याचा प्रतिकार कशाला करू, मी सहन करेन. म्हणजे त्याची सहनशीलता जी असते ती वाढलेली असते. मग दुःख किंवा संकट आलं तर तो समभावामध्ये राहतो. म्हणजे ही आपल्यावर भगवानांची कृपाच आहे. म्हणजे खूप मोठं म्हणजे दुष्कृत्य मी केली होती आणि त्यासाठी मोठ्या शिक्षेला मी जो आहे तो खरं तर पात्र आहे. पण भगवानांच्या कृपेमुळे मला थोडंसंच दुःख भोगायला मिळालं असं तो विचार करतो. किंवा त्याच्या जीवनात आनंद आला तर तो उल्हासित होत नाही, एकदम आनंदी होत नाही. तर तो म्हणतो की मी खरं तर ह्याच्या पात्र नाही, हा आनंद आणि हे उपभोग करण्याचं सुख, पण भगवानांच्या कृपेमुळे हे मला सुख मिळतंय. मग तो संतुष्ट असतो पहा. आणि सेवा करताना त्याला कधी अपयश येईल किंवा भक्तांकडून त्याला योग्य वागणूक नाही मिळाली, असे अनेक प्रसंग येतात. पण तो सदैव स्थिर राहतो, समबुद्धीमध्ये राहतो, संतुष्ट राहतो पहा. असा असतो तो दृढ असतो आपल्या सेवेमध्ये, इंद्रियांना संयमित करत असतो पहा. आणि दृढ निश्चयापासून तो स्वतःला कधीही परावृत्त करत नाही आणि कुणीही त्याला परावृत्त करूच शकत नाही. असा जो भक्त असतो तर तो आपलं मन आणि बुद्धी भगवानांच्यावर स्थिर करून जो आहे तो भगवत सेवा करायचा प्रयत्न करत असतो. मग असं भक्त भगवानांना प्रिय असतो. मग सुदामा हे असेच भक्त आहेत, उच्च कोटीचे भगवान यांचे. त्यांना पाहून ते जेव्हा भेटायला गेले तेव्हा भगवान स्वतः धावत गेले महालातून आणि त्यांना आलिंगन दिलं आणि त्यांनी त्यांचं पादप्रक्षालन केलं आणि रुक्मिणी माताने त्यांना मारा घातला पहा. आणि त्यांनी विचारलं, तुम्हाला काय आणलेस? मग सुदामाने पोहे दिले. मग हे जे आहे ते विशुद्ध भक्ताचं उदाहरण आहे की ज्याच्या सेवेमध्ये भगवान सदैव असतात पहा. म्हणजे भक्तवत्सल आहेत भगवान. मग दुसरं जे उदाहरण आहे तर जे आहे तर ते सनातन गोस्वामींचं आहे पहा. मग असे उच्च कोटीचे जे भक्त आहेत तर ते सदैव भगवत सेवेमध्ये संलग्न असतात पहा. मग त्यांच्या छोट्या छोट्या इच्छा ज्या आहेत तर ते भगवान जे आहेत तर ते पूर्ण करत असतात पहा. आणि त्याचबरोबर असे भक्त आहेत ते दृढ निश्चयाने, म्हणजे त्यांनी सगळं काही आपली संपत्ती त्यागली आणि भगवान श्री चैतन्यांच्या मार्गदर्शनानुसार सनातन गोस्वामी जे आहेत तर त्यांनी जी आहे ती वृंदावनला येऊन तिथे भगवत सेवा करायला सुरुवात केली पहा. तर पुढे जाऊ आपण. हा माताजी. हा, मग आता ज्यांच्यामुळे कोणी उद्विग्नही होत नाही आणि इतर कोणामुळे ते देखील उद्विग्न होत नाहीत, जे हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतं, ते मला अत्यंत प्रिय आहेत असं म्हणतात भगवान. म्हणजे काय की ते स्वतः पण जे आहेत तर असे जे भक्त असतात तर ते कुठल्याही भक्ताला कधी कष्ट त्रास बिलकुल देत नाहीत. म्हणजे असे जे भगवत भक्त असतात ते आणि त्यांच्या मनात असंतोषही नसतो कोणाबद्दल. आणि असे जे भक्त असतात सर्वांप्रती दयाळू कृपाळू असतात पहा. आणि ते दुसऱ्यांना त्रास बिलकुल देत नाहीत, असं कुठलंही कर्म करत नाहीत. आणि त्याच वेळी समजा त्यांना इतरांनी जर त्रास द्यायचा प्रयत्न केला तर त्यामुळे ते उद्विग्न होत नाहीत. म्हणजे ते जे भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करत असतात, भगवत कृपेनं जे साधना करत असतात त्याचं बळ कार्यरत असतं आणि त्यामुळे ते कुठल्याही बाह्य उपद्रवामुळं बिलकुल जे आहेत तर ते क्षुब्ध होत नाहीत किंवा विचलित होत नाहीत. मग असे जे भक्त असतात ते सदैव कृष्ण भावनेमध्ये असतात पहा. आणि ते जे आहेत ते आपल्या शरीर जे आहेत तर शरीराच्या प्रत्येक इंद्रिय जे आहेत तर ते भगवत सेवेमध्ये त्यांनी संलग्न केलेले असतात. ते कोणाचा द्वेष करत नाहीत. किंवा कोणाविषयी त्यांना शत्रुता नसते. ते कधी म्हणजे इंद्रिय तृप्ती आपली झाली नाही तर आपलं कसं होतं, आपण दुःखी होतो, ती साधना नाही मिळाली, आपली इंद्रिय तृप्ती नाही झाली तर मग आपण इतरांचा द्वेष करायला लागतो. पण असे जे भक्त असतात तर ते बिलकुल कोणाचा द्वेष करत नाहीत, समभावामध्ये राहतात. किंवा शत्रूकडून आपण प्रतिकाराची म्हणजे जी आहे शक्यता आपल्याला जेव्हा वाटते एखाद्या शत्रूकडून तर तेव्हा आपण भयभीत होतो, आपल्याला खूप भीती वाटते. पण हे जे भक्त असतात तर ते सगळं म्हणजे जे काही आहे तर
ते सगळं जे आहे तर ते अगदी यशस्वीपणे पार पडतात पहा. म्हणजे असा कुठलाही भाव किंवा असे कुठले विकार त्यांच्यामध्ये नसतात. ते विकारांच्या पलीकडे गेलेले असतात. मग याचं उदाहरण म्हणजे जे आहेत तर ते भगवान शिव त्यांना एकदा पार्वती माता म्हणाल्या, की महाल निर्माण करा असा आपल्यासाठी. आपण तर काय हिमालयातच राहतो असं. मग त्यांनी असा फिरता महाल निर्माण केला बरं का. मग रावणाने तपस्या केली आणि त्यांनी विचारलं, की "काय हवंय तुला?" भगवान शिवजींनी. मग त्यांनी सांगितलं, "मला असं एक विलक्षण असा महाल हवाय." म्हटल्यावर त्यांनी लगेच त्याला देऊन टाकला. म्हणजे असे जे असतात भक्त, की त्यांना कुठलीही आसक्ती नसते, समभावामध्ये असतात आणि कुठल्याही गोष्टीचं दुःख नसतं. कुठलीही गोष्ट आपल्याकडे नसेल तर प्राप्त नाही झाली तर मग असे जे भक्त आहेत त्याचं उदाहरण म्हणजे भगवान शिव. मग आता असे भक्त भगवानांना प्रिय असतात. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याच्या पुढच्या श्लोकावर. हां. मग असा जो भक्त आहे तो साधारण दैनंदिन क्रियांवर तो अवलंबून नसतो. जो एकदम म्हणजे शुद्ध भक्त आहे तो चिंतारहित असतो, मुक्त असतो. म्हणजे कुठलंही फल प्राप्त करण्यासाठी त्याला महत्प्रयास करायला लागत नाहीत. म्हणजे असं भक्त जो आहे तो भगवानांना प्रिय असतो पहा. म्हणजे काय की त्याला माहिती असतं की शरीर हीच एक उपाधी आहे आणि त्यातून कसं मुक्त व्हायचं यासाठी तो कार्य करत असतो. मग तो जो आहे वैदिक शास्त्रांवर त्याचा पूर्ण दृढ विश्वास असतो पहा. आणि तो कुठल्याही समाजातल्या पक्षांची बाजू घेत नाही किंवा तो कधीही चिंता करत नाही. चिंतामुक्त असतो पहा आणि मग तो सगळ्या दुःखांपासून पण मुक्त असतो. मग अशा भक्ताला जो भक्तीसाठी आवश्यक आहे त्याचा स्वीकार करतो. म्हणजे अनुकूलस्य संकल्प, प्रतिकूलस्य वर्जनम. मग जर आता बांधकाम करण्यात एखाद्या इमारतीचं कष्ट भरपूर आहेत, भांडवल लागतंय, तर तो तिकडे लक्षही देणार नाही. पण मंदिराचं बांधकाम करायचंय म्हणल्यावर तो स्वतः कुटीमध्ये पण राहील आणि भगवान यांच्यासाठी मंदिर बांधेल. मग असा जो असतो तो भगवत भक्त असतो. म्हणजे तो स्वतःसाठी घर नाही बांधणार, एखाद्या कुटीतच राहील. पण भगवान यांच्यासाठी विशाल भवन जे आहे, मंदिररूपी भवन तो बांधण्यासाठी कार्यरत असतो. मग असा जो असतो भक्त तो भगवानांना प्रिय असतो. पण तर पुढे जाऊ आपण. हा पुढच्या पुढच्या स्लाइडवर. हरे कृष्ण. हा मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर. हां, मग जो हर्षितही होत नाही, दुःखही करत नाही किंवा शोकही करत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही पहा. आणि ज्याने अ, जे आहे शुभाशुभ गोष्टींचा त्याग केलाय, असा भक्त मला प्रिय आहे, असं भगवान म्हणतात. म्हणजे काय, की पहा भौतिक लाभामध्ये असा भक्त जो आहे तो कधी हर्षितही होत नाही आणि एखादा लाभ नाही मिळाला तर तो दुःखही त्याला वाटत नाही पहा. मग आता एखादा पुत्र किंवा शिष्य नाही म्हणजे मी करण्यासाठी तो फारसा म्हणजे असं मिळवण्यासाठी उत्सुक नसतो असा गुरु आहे. तो नाही मिळाला तर त्या गुरुला दुःख नाही होत. म्हणजे असा जो भक्त असतो, जो गुरुरूपी कार्य करत असतो. मग अतिप्रिय वस्तू गमावल्यामुळे त्याला शोक नाही होत पहा. म्हणजे आपण समजून घेऊ, की प्रल्हाद महाराज जे आहेत, ते त्यांनी भगवान यांच्या संतुष्टी प्रित्यर्थ कार्य केले. मग तेव्हा आलेली सगळी संकटं सहन केली त्यांनी. सगळी संकटं सहन करण्यासाठी तो सिद्ध होता पहा. मग भक्तिमय प्रेममय सेवा करताना त्याला कुठल्याही गोष्टींची बाधा आली नाही. प्रल्हाद महाराजांना. मग असा भक्त श्रीकृष्णांना प्रिय आहे पहा. त्याला हत्तीच्या पायी द्यायचा प्रयत्न केला हिरण्यकशिपूने प्रल्हाद महाराजांना. मग भगवान यांचं ऐरावत हे वाहन आहे. म्हणजे हत्ती जे आहे इंद्राचं वाहन, ते ऐरावत म्हणजे भगवान जे आहेत इंद्राचं जे वाहन आहे ते हत्तीमधलं ऐरावत म्हणजे भगवान यांचं स्वतः रूप आहे. भगवान यांची जे ऐश्वर्य आहेत त्यापैकी. मग आता सर्पाच्या गुहेत सोडलं तर अनंत शेष भगवान जे आहेत ते भगवान यांची ना यांचा विस्तार आहे. सावली देतात भगवान यांना ते. तर अशा पद्धतीने त्यांनी प्रत्येक वेळी प्रार्थना केल्या, भगवानांच्या रूपाला पाहिलं प्रत्येकामध्ये आणि अशा पद्धतीने प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्यांनी भगवानांच्या संतुष्टीसाठीच कार्य केलं पहा. मग असे जे भक्त असतात ते भगवानांना प्रिय असतात. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर. हां. मग आता असा जो मनुष्य असतो तो शत्रू किंवा मित्र यांच्या ठिकाणी समानच असतो पहा. आणखी तो कधीही भेदभाव नाही करत किंवा शत्रूचा मत्सर नाही करत किंवा सुखदुःखांच्या तो नेहमी भक्त असतो. तो पलीकडे गेलेला असतो. अत्यंत सहनशील असतो. म्हणजे कृष्ण कथेवाचून इतर काही म्हणजे तो बोलतच नाही. मग ह्याला म्हणायचं मौन कृष्ण भावनेतलं. म्हणजे निरर्थक गोष्टी आपण बोलू नये. जे काही बोलावं ते कृष्णाविषयी याला म्हणायचं मौन. मौन म्हणजे तासनतास न बोलणं नव्हे. मौन म्हणजे कृष्णाव्यतिरिक्त न बोलणं. निरर्थक व्यर्थ गोष्टी की ज्या बोलून आपल्यालाही फायदा नाही आणि दुसऱ्यांनाही फायदा नाही आध्यात्मिक स्तरावर. अशा गोष्टी आपण बोलणं टाळणं त्याला म्हणायचं मौन.
मग असा फक्त भगवत कथेमध्येच तो सुखी असतो, त्या श्रवण करण्यामुळेच तो आनंदी होतो पहा. कधी कधी तो स्वादिष्ट त्याला रुचकर भोजनही मिळेल, कधी कधी त्याला उपवासही करायला लागेल, मग तो त्यात तृप्त असतो. जे काही ते भगवानांच्या कृपेमुळे असा विचार करतो. मग स्वतःच्या निवासस्थानाची पण तो चिंता करत नाही. कधी त्याला राजमहालात राहायला मिळेल आणि कधी त्याला एखाद्या वृक्षाखाली किंवा झोपडीमध्ये राहायला मिळेल. मग तो सदैव दृढ निश्चय असतो भगवानांच्या म्हणजे ज्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये दृढ निश्चयी असतो पहा. आणि मग असा जो भक्त आहे तर तो भगवानाच्या भक्ती सेवेमध्ये मग शुद्ध होतो. मग हे जे गुण आहेत हे जर आपण आपल्या अंगी बाणवले तर निश्चितच आपण सुद्धा शुद्ध भक्तीच्या स्तरावर येऊ शकू पहा. आणि ह्यासाठी अशा भक्तामध्ये असे सद्गुण आवश्यक आहेत असणे. आणि मगच तो सद्गुणांनी जेव्हा विकसित होतो एखादा मनुष्य, तेव्हाच तो जो आहे तो कृष्ण भावनेमध्ये भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होऊन प्रगती करू शकतो पहा. मग असे गुण जेव्हा आपण भक्तिमय प्रेममय सेवा करायला लागतो तेव्हा आपल्या हृदयाची शुद्धी होऊन आपल्यामध्ये विकसित होतात. मग याचं तर उदाहरण म्हणजे अमरीश महाराज आहेत पहा. त्यांच्याकडे दुर्वास मुनी आले. आता ते खूप म्हणजे जे आहे तर शीघ्रकोपी असे म्हणून प्रसिद्ध आहेत. मग आता एकादशीचं व्रत जे आहे तर त्याचं उद्यापन करणार होते म्हणजे अमरीश महाराज. ते म्हणजे मी स्नान करून येतो, दुर्वास मुनी नदीवर स्नानासाठी गेले. आता एकादशीचं व्रत आहे, नंतर त्याची जी पारणाची वेळ असते तर ती संपत आली होती. म्हणून त्यांनी राजपुरोहितांचा सल्ला घेतला आणि जे आहे पाणी जे आहे तर ते ग्रहण केलं आणि व्रत जे आहे त्याचं उद्यापन केलं. मग दुर्वास मुनींनी पाहिलं आणि त्यांना खूप क्रोध आला. मला बोलून माझा अपमान केला असं त्यांना वाटलं. आणि त्यांनी काय केलं, खूप क्रोधाने आपल्या जटेतून म्हणजे केस होते त्यातून एक राक्षसी उत्पन्न केली, तिचं नाव कृत्या. आणि ते अमरीश महाराजांच्यावर सोडली. म्हणल्यावर भगवान जे आहेत तर त्यांना खूप क्रोध आला. आपल्या शुद्ध भक्तांना अशा पद्धतीने कोणी त्रास देत असेल तर भगवान तिथे त्यांना दंडित करतात पहा. मग अमरीश महाराज हे आपल्या म्हणजे जे आहेत ते सेवाभावामध्ये होते. म्हणजे ते जे आहेत ते अत्यंत म्हणजे प्रेमाने दुर्वासा मुनींकडे पाहत होते. म्हणजे ते विचलितही झाले नाहीत पहा. मग आता ते दुर्वासा मुनींचं वरती भगवानांनी सुदर्शन चक्र जे आहे तर ते त्याला आवाहन केलं. मग ते सुदर्शन चक्र पाठलाग करू लागलं दुर्वास मुनींचा. मग ते वेगवेगळ्या लोकांमध्ये गेले, म्हणजे त्यांची मदत मागितली त्यांनी, ब्रह्माजींकडे गेले. ते म्हणाले की यावर मी काही नाही उपाय करू शकत. मग भगवान शिवजींच्याकडे गेले. त्यांनी सांगितलं तुम्ही विष्णूंकडे जा. मग विष्णूंनी सांगितलं की तुम्ही काय करा, इथे ते जे अमरीश महाराज आहेत त्यांना जाऊन दंडवत घाला, त्यांच्या चरणी क्षमा मागा. म्हटल्यावरती दुर्वासा मुनींनी जे आहे तर आपला अपराध मान्य केला. वैष्णवचरणी हा घोर अपराध घडला होता त्यांच्या हातून. आणि मग त्यांनी दंडवत घातला अमरीश महाराजांना जाऊन. मग ते सुदर्शन चक्र आहे ते थांबले. मग अमरीश महाराजांनी त्यांना प्रेमाने जवळ केलं आणि त्यांचं संपूर्ण यथोचित आदरातिथ्य केलं. मग असा जो असतो तो वैष्णव भक्त असतो, समभावामध्ये राहतो, तो विचलित होत नाही कोणत्याही परिस्थितीत. मग म्हणजे त्याला अवहेलना मिळू दे, त्याला अपमान सोसावे लागू देत, किंवा त्याची कोणी स्तुती करू दे, किंवा त्याच्या बाबतीत कोणी जे आहे ते दुष्कृत्य करू दे, तो भगवान यांच्यावर दृढ श्रद्धेने आणि विश्वासाने स्थित असतो. भगवान यांच्या आश्रयामध्ये तो स्थित असतो पहा. त्याच्या चरण कमलांचा त्याने आश्रय घेतलेला असतो. असा भगवत भक्त जो आहे तर तो श्रीकृष्णांना आवडतो. आता आपण पुढची स्लाइड घेऊया. हा, आता जो भक्ती सेवेमध्ये सेवेच्या या अविनाशी मार्गाचं अनुसरण करतो आणि पूर्ण श्रद्धेने जो आहे तर तो स्वतःला म्हणजे या भक्ती सेवेमध्ये जोडून घेतो. तर असा जो भक्त आहे तर तो जो आहे तो श्रीकृष्णांना म्हणजे प्रिय असतो आणि असा योग्य भक्त बनतो. म्हणजे असं श्रीकृष्णांना ते सांगायचं म्हणजे काय, की परम लक्ष जे आहे ते भगवान यांना समजून तो पूर्ण श्रद्धेने भक्ती मार्गाचं अनुसरण करतो आणि भक्ती मार्गामध्ये संलग्न होतो. तर असा भक्त भगवान यांना प्रिय असतो. म्हणजे पहा, अर्जुनाने सुरुवातीला प्रश्न विचारला होता, निर्विशेष ब्रह्म आणि जे सगुण रूप आहे भगवानाचं, मग कोणती कोणती भक्ती जी आहे ती सर्वश्रेष्ठ आहे. तर भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा हाच सर्वोत्तम विधी आहे पहा. आणि त्याद्वारे आपण भक्ती मार्गावर उन्नत होऊ शकतो. भक्तिमय सेवेमध्ये विधानांचं प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जर आपण जे आहे तर ते पालन केलं तर निश्चितच आपण आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत होऊ शकतो पहा. आणि यासाठी आपल्याला शुद्ध भक्तांचा संघ लाभला तर आपण त्यांच्या मार्गदर्शनाद्वारे भक्ती मार्गावर उन्नत होऊ शकतो पहा. हे आपण समजून घेतलं. म्हणजे एक खूप छान गोष्ट आहे. सनातन गोस्वामी जे होते त्यांना चैतन्य महाप्रभूंनी
वृंदावनला जायला सांगितलं होतं. मग तिथे चौबे नावाचे एक गृहस्थ होते. त्यांच्याकडे मदन मोहन नावाचे कृष्णांचे विग्रहांची ते सेवा करायचे. मग ते आपल्या लहान मुलासारखे घरातल्या पती पत्नी त्यांच्याशी वागत असत. मग सनातन गोस्वामी तिथे माधुकरी मागायला जायचे. ते म्हणाले ते भगवान आहेत, तुम्ही त्यांना भगवान यांच्यासारखा आदर करा, त्यांची तशी पूजा करा. मग इकडे काय झालं, त्यांनी तशी पूजा करायला सुरुवात केली भगवानांची. आणि सनातन गोस्वामींच्या स्वप्नात आले भगवान, आणि ते खूप ओरडले त्यांना की तू अशा पद्धतीने का माझी सेवा करायला सांगितली. आणि तिकडे त्यांनी चोबे पत्नीनं सांगितलं की तू जशी नेहमी म्हणजे माझ्याशी वागतेस तशीच वाग. मग थोड्या दिवसांनी ते ग्रहस्थ वृद्ध झाले. मग त्यांनी सनातन गोस्वामींना ते विग्रह सेवेसाठी दिले. मग मदन मोहन विग्रहांची सेवा जे आहे तर ते सनातन गोस्वामी करायचे. मग ते माधुकरी मागून आणायचे. मग ते कधी कधी सुक्या रोट्या त्यांना द्यायचे. मग त्याच्यावर तूप नसायचं किंवा त्या कोरड्या असायच्या, कधी रोट्यामध्ये मीठ नसायचं, जे काही मिळेल माधुकरी ते द्यायचे. मग मदन मोहन एक दिवशी त्यांना म्हणाले स्वप्नामध्ये की त्यावर थोडस तूप तरी घाल. म्हटल्यावर ते म्हणाले, हे पहा भगवान, मी तर एक साधा जे आहे तर संन्यासी आहे. मी एका वृक्षाखाली राहतो, मी कुठून तूप आणू. तुमची सेवा जी आहे ते तुम्हीच करून घ्या, तुमची व्यवस्था आहे ती तुम्हीच करा म्हणाले. असं भगवान आणि भक्त यांच्यामध्ये प्रेमाचं आदान प्रदान असतं पहा. म्हणजे भक्ती सेवेद्वारे अशा पद्धतीने भगवान आणि भक्त यांच्यामध्ये प्रेमाचं आदान प्रदान होणं एक उच्च स्तरावरचं ते नातं बनतं. मग पुढे काय झालं की तिथून जवळ जे आहे तर ते एक यमुना नदीमध्ये जे आहे तर ते एक जहाज अडकलं होतं. मग तो व्यापारी जो आहे तो सनातन गोस्वामींकडे आला. तो त्यांना म्हणाला की माझं जहाज आहे ते अडकले, काय करावं बरं. ते म्हणाले मी प्रार्थना करेन. मग तू काय करशील भगवान यांच्यासाठी, ते जर जहाज आहे तर त्याची सुटका झाली तर. मग तर तो म्हणाला की जे मागाल ते, असं म्हणाल. मग ते जहाज खरोखर त्याची सुटका झाली आणि किनाऱ्याला येऊन लागलं त्यांच्या प्रार्थनेमुळे. मग त्यांनी सांगितलं की तू तू आता तुला जे काही आवश्यक वाटतं ते कर इथे. मग ते म्हणाले की मी मंदिर बांधेन भगवान यांच्यासाठी. मग तिथे त्यांनी मंदिर बांधलं आणि कृष्णांना रोज छान छान भोग अर्पण केले जाऊ लागले. मग अशा पद्धतीने भगवान यांनी नियोजन स्वतःसाठी सगळं करून घेतलं पहा. मग अशा पद्धतीने ते मदन मोहन मंदिर जे आहे वृंदावनामध्ये तर ते स्थापित झालं. म्हणजे भगवान आणि भक्त यांच्यामध्ये असं प्रेमाचं आदान प्रदान होत असतं. भक्तिमय सेवेच्या स्तरावर जेव्हा भक्त संलग्न होतो तेव्हा निश्चितच भगवान जे आहेत ते त्याच्यावर कृपा करतात, आणि असे भक्त असतात ते त्यांना प्रिय असतात. आता हे प्रिय अष्टकातला शेवटचा श्लोक आपण पूर्ण केला. इथे आपला अभ्यास संपला. कोणाला काही शंका असते तर विचारू. त्याआधी आपल्या तेजस्विनी माताजी ज्या आहेत त्या आल्या आहेत बहुतेक. पाहिलं नाहीये. हा माताजी आहेत. माताजी तुम्ही बोलू शकता. तर त्या आपल्याला